अच्छा बैला को बांध ले इसी बात टाइम सुन लेगा ऐसा काय विचार कर दखबारा ते बार पुस्तक ते काय सो जाईल यांनी मग এটা তো आले अभी ती कसं करू आज तुम्ही मेन रोड तो जायचं डायरेक्ट हैदराबाद एबॉर्ड कमता वाटे नाही गावावर पोता गेले इटा सोरता पोतार वरती सिद्धी राहिली सॉरी मध्ये काढू गावावर गावावर बायदा बार के वर्षा टका आहे ये पापा तो आज मुर्तु का सिर बिरडा जमा किंड का से अच्छा आइटा कोई बटा अच्छा आज छोटा चिया गुडते और चित्रा चिया गुडते माता चिया তারপরে গুড রানি গুড গিরিছি গুড করিয়া গুড কলা